नुसते असे फेस पॅक लावत बसणार आणि एकीकडे माझे डाएटमध्ये जर नुसते अल्ट्रा प्रोसेस फूड्स आहेत, मी कधीच काही भाजी किंवा काही फळं खात नाहीये, मला 4-4 दिवस कॉन्स्टिपेशन होतंय आणि मग वरून मी काही पण ते म्हणजे त्याचे लेयर्स लावत बसले किंवा फेस पॅक लावून रोज अगदी दिवसात 4 वेळा जरी लावलं तरी काहीही फरक पडणार नाहीये त्याच्यात. ते तुम्हाला स्किन तुमची नीट करायला तुम्ही तुमचं डाएटच आणि एक्सरसाइज ऑफकोर्स, कारण व्यायामाने पण खूप फरक पडतो तुमच्या स्किनमध्ये आणि ओव्हरऑल जे तुमचं मसल म्हणजे स्किन पण इज अन ऑर्गन. आपल्या लक्षात नाही येत की आपल्याला वाटतं की स्किन हा वर आहे असं, पण आपल्या शरीरातला सगळ्यात मोठा ऑर्गन हा स्किन असतो. तर स्किन इज ऑल्सो अन ऑर्गन. तर त्या ऑर्गनला हेल्दी ठेवायला आपण नीट डाएट आणि एक्सरसाइज जर नाही केलं ते कसं नीट राहणार आहे. सो यू हॅव टू, दॅट इज ऑलवेज इम्पॉर्टंट. मानेवर वगैरे असा काळा पट्टा असतो असा एक, आणि तो हल्ली टीनेजर्स ॲज वेल एज मोठ्यांमध्ये पण म्हणजे बघायला मिळतो तो, किंवा काखेत पण असा जसा लेदरी सॉफ्ट असा चट्टा असतो काळा. तर तसं जर असेल त्याला एकॅन्थॉसिस निग्रिकन्स म्हणतात, की म्हणजे जो तुमच्या शरीरात इन्सुलिन रेझिस्टन्समुळे, की ज्यांना डायबिटीज आहे लॉंग टर्म किंवा ज्यांना PCOS आहे, ज्यांना इतर म्हणजे ओव्हरऑल नुसतं इन्सुलिन रेझिस्टन्स आहे, की ब्लड शुगर जास्त ज्यांची राहते पूर्ण वेळ, तर त्यांना होतं. आणि गटेलचा डिरेक्टली इम्पॅक्ट आहे तुमच्या स्किनवर. जर आपलं गटेल नीट नसेल तर आपली स्किन जी आहे ती नीट नसूच शकते अजिबात. असं जसं तू म्हणाला की जास्त पाणी पिऊन आपला स्किन क्लिअर होऊ शकते का, तर त्याचा इनडायरेक्ट असा कनेक्शन आहे की जेव्हा आपण पाणी भरपूर पित असतो तेव्हा आपलं पोट पण साफ व्हायला मदत होत असते, आणि जे काही म्हणजे असं मल ज्याला म्हणतात ते निघून जातं ना, म्हणजे जे काही आपल्या शरीराला नको आहे असं, तर ते काढून टाकायला मदत होते. आणि मुळात जसं मी म्हटलं की स्किनचं आपल्याला स्ट्रक्चर किंवा त्याचं व्हायटॅलिटी मेंटेन करायला तर तुम्हाला पाणी जे आहे ते नीट प्यायलाच लागतं. तर त्यामुळे तुम्ही जास्त पाणी पिऊन बेनिफिट होतो, म्हणजे असं नाही आहे की तुम्ही नाही होत. इनफॅक्ट ड्रायनेस जेव्हा जेव्हा असतं तेव्हा सगळ्यात आधी तुम्ही वॉटर इनटेक वाढवा असंच सांगतात, कारण वॉटर आणि फॅट वाढवलं की स्किनचा ड्रायनेस कमी होतो ओव्हरऑल. नमस्कार, वेलकम टू तुमचं आणि आमचं सेम असतं पॉडकास्ट. आणि आज आपण तुमचा सगळ्यांचा मोस्ट वॉन्टेड, मोस्ट डिमांडेड असा एपिसोड घेऊन आलेला आहोत. तो म्हणजे की स्किनसाठी तुम्ही काय खाऊ शकता छान स्किन करायला, आणि तुम्ही काय टाळू शकता, त्याच्याबद्दलचे सगळे प्रश्न आज मी त्याची उत्तरं देणार आहे. आणि आपल्याबरोबर आहे आमच्या टीमचा रोहित. हॅलो. रोहित तुम्हाला तुमच्या वतीनं अर्थात सगळे प्रश्न विचारणार आहे, आणि बघूया अजून काही राहिले प्रश्न तर अर्थात कमेंट्समध्ये तुम्ही आम्हाला विचारालच आणि आम्ही त्याचे उत्तर देऊच नेहमीसारखे. स्किन केअर विषयी किंवा स्किन अँड डाएट ह्याचे काय प्रश्न आहेत? तर आता थंडी आलीच आहे, तर आता थंडीमध्ये स्किन खूप ड्राय होते. हो. तर त्यासाठी काही आहारात चेंजेस करायची गरज आहे का, और त्याच्यावर काही सोल्युशन आहे का स्किन ड्राय? थंडीच्या दरम्यान काय ड्रायफ्रुट्स वगैरे मिळायला लागतात की नाही जास्त, किंवा आपल्याकडे पद्धत आहे की आपण ड्राईड फ्रूट असं, म्हणजे ड्रायफ्रूट पेक्षा नट्स, ड्रायफ्रूट बरेच वेळा म्हणतो आपण नट्स ना, पण ॲक्च्युली ते बदाम, पिस्ता, काजू हे नट्स खायची गरज असते आपल्याला, कारण त्याच्यात आपल्याला हेल्दी फॅट मिळत असतं. सो ओव्हरऑल ॲक्च्युली हे फक्त थंडीसाठीच लिमिटेड नाही, पण एरवी पण आपण आपल्या डाएटमध्ये जर हेल्दी फॅट ठेवलं, सो जसं तुम्ही अक्रोड खाऊ शकता किंवा बदाम खाऊ शकता, पिस्ता खाऊ शकता, काही पण असे, किंवा नारळ आहे तर त्यातनं पण आपल्याला हेल्दी फॅट्स मिळत असतात. तर नारळ तर सर्रास आपल्या डाएटमध्ये युजली असतो, किंवा नसेल तर असला पाहिजे. तर तसे हेल्दी फॅट्सचा समावेश जर आपण ठेवला म्हणजे आपल्या डाएटमध्ये, आहारात रोजच्या, तर त्यांनी बरं पडतं. कारण जरा आपली स्किन जी अशी ड्राय होते, ड्रायनेस घालवायला किंवा त्याची लवचिकता जी आहे, सपलनेस मेंटेन करायला हेल्दी फॅट्स गरजेचे असतात. आणि दुसरं म्हणजे पाणी. थंडीत आपल्याला तहान लागत नाही, कमी लागते, किंवा आपण पाणी ओव्हरऑल त्याचा इंटेक कमी होतो, तर त्यामुळे पाण्याचा इंटेक पण तेवढा जास्त ठेवला तर त्यांनी फरक पडतो असं. ओके. आता मला एक याच्यावर क्वेश्चन होता की किती खाल्ले पाहिजे ड्रायफ्रुट्स, म्हणजे क्वांटिटी, काजू, बदाम, पिस्ते और वॉटर, क्वांटिटी किती पाहिजेत, आणि त्याची काही स्पेसिफिक वेळ आहे का? हां, ओके. आणि परत काय भिजत घालून भिजत, वगैरे ते भिजत वगैरे. मी खातो ड्रायफ्रुट्स डेली, पण मी भिजत नाही घालत, मी तसेच खातो. मी असं एक 4-5 घेतो हातात आणि तेवढे मी मुठभर तेवढे खातो. बट इज देअर एनी स्पेसिफिक काही क्वांटिटी आहे का? ओके, बघ आता ड्रायफ्रूट म्हणजे परत सांगते नट्स. ओके, म्हणजे आपण बेदाणे किंवा किशमिश वगैरे जे प्रकार असतात तसं नाही खायचंय, पण
जे नट्स आहेत तर त्याच्यात हा खूप छान प्रश्न आहे. का बरं? कारण बरेच वेळा असं होतं की आता सपोज आता हा पॉडकास्ट बघितला आणि मग नट्स खायला लागले, आमंड्स किंवा कॅशूज, असं काही काजू पिस्ता बदाम खायला लागले अचानक आणि स्किन छान करायला म्हणून एकदम मुठमुठभर तुम्ही सकाळ संध्याकाळ खायला लागलात, तर त्यांनी स्किन चांगली होण्याच्या ऐवजी बरेच वेळा लोकांना पुरळ येतं. कारण नट्स मुळात डायजेस्ट करायला जरा जड असतात, म्हणजे अवघड पडतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की हल्ली ना सवय नाही राहिली. आता तू खातोयस की रोज असं, तेव्हा तुला सवय, पण बरेचदा लोक खात नसतात, तेव्हा त्यांना ते डायजेस्ट करायची सवय नसते. तर अचानक तुम्ही जर असे भरपूर मूडवर नट्स खायला लागलात तर तुम्हाला त्याचं म्हणजे पुरळ वगैरे येऊ शकतं तोंडावर. तर त्यामुळे सुरुवात करताना किती तुम्ही खायला लागाल, तर साधारण 2 ते 3 नट्सने सुरुवात करा असं. आणि मग नंतर यू कॅन इन्क्रीज इट, म्हणजे कितपत तुम्ही खाऊ शकता. तर जसं तू म्हणालास जसं की मी मुठभर खातो असं. मग आता ते तुम्ही मिक्स खा किंवा आज बदाम खाल्ले, उद्या काजू खाल्ले, परवा पिस्ते खाल्ले, असं करा. किंवा इवन तुम्ही आणि कधी खाऊ शकता, असं काही नाही की सकाळची वेळच पाहिजे किंवा संध्याकाळची वेळ पाहिजे. पूर्ण दिवसातल्या आहारात केव्हा तरी खाल्लं पाहिजे, पण सुरुवात थोड्याने करा आणि मग ते वाढवा. नाहीतर करायला गेल्या ते कडे झालं दुसरं तसं होईल. बरोबर आहे. आणि भिजत घालायची गरज आहे? गरज नाहीये, भिजत घालायची गरज नाहीये. असे डायरेक्टच तुम्ही खाऊ शकता. आणि काय लॉजिकच नाहीये ना, आधी त्याला वाळवतात, डिहायड्रेट करतात आणि त्याला परत आपण भिजत काय घालायचं त्याच्यात, इट डझंट मेक एनी सेन्स. तर त्यामुळे यू डोंट नीड टू असं काही. त्याच्याने पचन तुमचं खूप चांगलं, त्या नट्स जास्त पचतात का असं असं काही होत नाही. साल काढणं असेल आवडत तर साल काढायला मदत होते. काहींना चावायला जड पडतात किंवा तसे खायला आवडत नाहीत दाणे, म्हणजे प्रकारचे शेंगदाणे असो का हे नट्स असो. सो यू कॅन देन सोक, पण गरज काही नाहीये. ओके. सो जसं मगाशी तू म्हटलीस की नारळ खाल्ला पाहिजे, तर त्यात नारळ म्हणजे आपला ड्राय कोकोनट और ओला नारळ, का शाळंही चालतं आणि शाळेचं पाणीही चालतं त्यात? व्हेरी गुड क्वेश्चन अगेन. बघ, नारळ कुठल्याही फॉर्ममध्ये चालतो, असं काही नाहीये की तुम्ही आता नारळाचं पाणी हे काही नारळ नाहीये, ते त्याचं पाणी आहे, ते पण घेऊ शकता. कारण त्याच्यात इलेक्ट्रोलाइट चांगल्यापैकी असतात आणि स्किनसाठी आपल्याला एनिवे हायड्रेशनची गरज असतेच, तर पाण्याचा अंश तेवढा जातो, त्यामुळे ते तुम्ही खाऊ शकताय. आणि नाहीतर म्हणजे ओलं खोबरं खाताय किंवा नारळाची शाळेची मलाई खाताय किंवा सुकं खोबरं पण जरी खात असाल म्हणजे, तर ते आपल्या वाटणात वगैरे असं असतंच युजली, तर कुठल्याही फॉर्ममध्ये खाऊ शकता. पण एक लक्षात ठेवायचं फक्त की अति जर आपण खाल्लं म्हणजे ते नट्स असो का नारळ असो, ते सगळे फॅट रिच सोर्सेस आहेत. अर्थात आपण स्किन बद्दल बोलतोय, पण बिंग अ न्यूट्रिशनिस्ट आय एम गोइंग टू टेल यू एव्हरीथिंग, ऑल ऍस्पेक्ट. तर त्याच्यात तुम्ही अति पण आपण ते खाल्लं तर त्यांनी वजन वाढणं किंवा तुम्हाला ते पचायला जड होणं पण होऊ शकतं. त्यामुळे थोड्या प्रमाणात, म्हणजे साधारण तुला एक्झाम्पल द्यायचं तर 1 चमचा जर ओलं खोबरं असेल तर 1 चमचाभर ओलं खोबरं रोज तुम्ही अगदी सहज खाऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. 1 ते 2 चमचे रोजच्या आहारात असू शकते, काही चॅलेंज नाही. आणि नारळ पाणीही रोज पिऊ शकताय. ओके ओके. आणि आता ड्राय स्किनवरनंच लिप्स पण ड्राय होतात खूप, म्हणजे स्किन फाटते वगैरे, सो त्यावर पण काही आहारात चेंजेस? हा सेम, कारण ओठ पण आपले जे आहेत ते स्किनचाच भाग आहेत ना, म्हणजे त्यामुळे आपली स्किन जर सपल असेल किंवा म्हणजे असं मॉइश्चर नीट असेल स्किनवर, तर तसंच ओठांना पण ते मॉइश्चराईज राहतात. किंवा दुसरं आपण करू शकतो, म्हणजे बरेचदा लोक असं स्निग्ध पदार्थ जरा जास्त खातात, की आता हे नट्स वगैरे तर झालेच, पण दुधाचे पदार्थ, दुग्धजन्य पदार्थ जे असतात, तर त्यातनं पण आपल्याला फॅट मिळत असतं. तर आपल्या हल्लीच्या आहारात ना बरेचदा जे मी बघते की त्यात लोक असं दही, ताक, दही वगैरे हल्ली खात नाहीत. मग तर तसं नसाल खात तर ते खायला लागा, म्हणजे त्याच्यातनं तेवढंच तुम्हाला हेल्दी फॅट जे आहे ते पण मिळेल असं. पण असं वेगळ्याने एक काही खाल्ला पदार्थ आणि त्यांनी माझे चॅप लिप्स जे आहेत किंवा कोरडे झालेले ओठ जे आहेत ते एकदम नॉर्मल झाले असं नाही होत. आणि वरून लावून पण, म्हणजे तूप वगैरे पण लावतात बरेचदा ओठांना, तर त्यांनी पण वरून लावून फारसा काही फरक म्हणजे पडत नाही, तेवढ्या पुरतं होतं ते. पण तुम्ही म्हणजे डाएट आहारा थ्रूच जर ते केलं की पाणी पण आणि पिणं तेवढं महत्वाचं असतं. सो जसं स्किनला रूल्स आहेत ते सेम ओठान वगैरे साठी पण असतात. ओके. आणि स्किनला खोबरेल तेल लावलेलं चालतं का, म्हणजे थंडीचं, म्हणजे स्किन केअरसाठी? हा, लावू शकतो ना, म्हणजे बरेच वेळा लावतात. आणि खोबरेल तेलातले जे मीडियम चेन ट्रायग्लिसराइड्स असतात तर ते म्हणजे आपल्या स्किन थ्रू पण थोडेसे अब्झॉर्ब होतात. आणि म्हणून आपल्याकडे इवन मसाजेस वगैरे पण जे करतात तर ते फक्त खोबरेल तेल नाही, इतर पण म्हणजे ऑलिव्ह ऑइल वगैरेचं जरी असेल तर त्यातनं थोड्याफार अंशात आपले जे ते छोटे फॅटी ॲसिड्स असतात ते थोडे अब्झॉर्ब होतात आणि तितकंच मॉइश्चराईज झालं होतं. पण असं टेम्पररी असतं पण ते, म्हणजे एकदा तुम्ही तेल लावून मग ते कायम तुमची स्किन नीट झाली असं होत नाही. तर त्यामुळे नो हार्म. पण बघा की
कधी कधी काही लोकांना ना अलर्जिक रिॲक्शन येते, म्हणजे जसं ऑलिव्ह ऑइलची एस्पेशली, की कोणी माझी मैत्रिणी लावलं आणि म्हणून मी ऑलिव्ह ऑइल चेहऱ्याला लावायला लागलं आणि माझ्या चेहऱ्यावर पुरळ आलं. हे खूप कॉमनली होतं असं. त्यामुळे तुम्ही असे काही प्रयोग करायच्या आधी जरा एकदा थोडं पॅच टेस्टिंग असं हाताच्या इथे आतमध्ये करून बघा आणि मग बघा तुम्हाला इफ इट सुटिंग यू तर करू शकताय. अल्दो जे म्हणजे तुम्ही डर्मॅटॉलॉजिकल अप्रूव्ड जे असतात म्हणजे मॉइश्चरायझर्स किंवा असे, ते जास्त बेटर आहेत असं. पण तेल पण लावू शकता, काही प्रॉब्लेम नाही. सो ड्रायनेस ऑफ स्किन जे आहे ते कुठल्या डेफिशियन्सीमुळे होऊ शकतं? हो, होऊ शकतं ना. ॲक्च्युली व्हिटॅमिन ई खूप कॉमनली आपण बघतो. व्हिटॅमिन ई नट्स जेव्हा आपण खातो त्याच्यातनं व्हिटॅमिन ई बरेचदा मिळत असतं आपल्याला. सो ते तुम्ही आपण व्हिटॅमिन ई जर घेतलं इन एनी फॉर्म, आता व्हिटॅमिन ई आपल्याला सी फूडमधनं पण मिळत असतं किंवा काही लीन म्हणजे जसं चिकन वगैरे आहे, अंड त्याच्यातनं पण मिळत असतं. तर ते पदार्थ जे आहेत ते खाल्ले तर त्यांनी आपल्याला फरक पडतो. दुसरं म्हणजे की बी कॉम्प्लेक्सेस. बी कॉम्प्लेक्स बरेचदा असं लोकांना वाटतं की फक्त आपल्याला तोंड आलं कीच बी कॉम्प्लेक्स वगैरे घ्यायला लागतं, पण तसं नाही. त्यांनी पण तुमची स्किन ड्राय होऊ शकते किंवा व्हिटॅमिन सीची जरी डेफिशियन्सी असली, म्हणजे एस्पेशली थंडीच्या याच्यात आपल्याकडे सिट्रस फळं येतात बघ, असं आंबट फळं जी असतात ती, म्हणजे ऑरेंज, संत्र, मोसंबा असं जास्त येतं. मग ते आपण खाल्लं पाहिजे, कारण त्यातनं आपल्याला व्हिटॅमिन सी, आवळा पण मिळत असतो. तर ते व्हिटॅमिन सी मिळत असतं आणि त्यांनी पण आपली स्किन चांगली राहायला, तब्येत ओव्हरऑल इम्युनिटी पण चांगली राहायला मदत होते. सो व्हिटॅमिन ई, सी, D3 ऑफकोर्स, कारण D3चं पण कसं होतं की ते आपल्याला ना स्ट्रक्चर, आपलं जे साधारण स्किन आणि हाडांचं स्ट्रक्चर आहे ते मेंटेन करायला मदत करत असतं. त्यामुळे D3ची पण जर डेफिशियन्सी असेल तर ते घेऊ शकता. आणि मुलांमध्ये स्पेशली कधी कधी असं होतं की ड्रायनेस जो होतो तर ते कुठेतरी साबणाच्या रिॲक्शनमुळे वगैरे पण होत असतं. तर ते पण नॉन कोमोडोजेनिक तुम्ही जर सोप्स वापरले तर त्याने तेवढं कमी होतं जरा असं. सो तू जसं मगाशी फिश मेन्शन केलंस, तर आता जे लोक नॉनव्हेज खात नाहीत और फिश खात नाही, तर मग त्याला अल्टरनेटिव्ह काही आहे का? ओमेगा 3 फॅटी ऍसिड सप्लिमेंट्स घेऊ शकतात. फिश ऑइलच्या ज्या गोळ्या मिळतात बघ, फक्त त्याच्यात एक लक्षात ठेवायचं की म्हणजे तुम्ही जे फिश ऑइल घेताय म्हणजे असं, तर ते मर्क्युरी नसलं पाहिजे त्याच्यात. सो कॉड लिव्हर ऑइल इज नॉट रेकमेंडेड. पण हल्ली जे दुसरे क्रिल बेस्ड जे मिळतात तर तसं तुम्ही घेऊ शकता. सो ओमेगा 3 फॅटी ऍसिड जर तुम्ही नॉनव्हेज नसाल खात तर ते, किंवा त्याच्यात एक दुसरं फॉर्म पण येतं की ॲल्गे फॉर्मचं असतं, की ते तुम्हाला ॲल्गेमधनं बनवतात, त्याला एक डिराईव्ह करतात, तर ते पण घेऊ शकतात. त्याने पण खूप फरक पडतो. आणि तुमच्या म्हणजे त्याची डेफिशियन्सी जर असेल तर मुळात तुमच्या चेहऱ्याला जो ग्लो म्हणतात तर तो ओमेगा 3 फॅटी ऍसिड्स कमी असतील तर त्यांनी होऊ शकतं असं. आणि दुसरे जे पदार्थ असतात ना, म्हणजे असं तीळ, सीड्स, ऑइल सीड्स जे असतात, तर आता आपल्याकडे बघ तिळाची चटणी, खुराशीची चटणी, जवसाची चटणी, हे सगळे ऑइल सीड्स आहेत. तर ते पण तुम्ही खाल्ले तर तेवढंच आपल्याला हेल्दी फॅट मिळत राहतं त्याच्यातनं, आणि त्याच्यात सुद्धा एसेन्शियल फॅटी ऍसिड्स असतात, तर ते पण आपल्याला मिळतात. ओके ओके. आणि अजून एक आता क्वेश्चन असा आहे की आपण बघतो की लहान मुलांना काही पॅचेस असतात स्किनवर, व्हाईट पॅचेस, और काही लोकांना तर ते कुठल्या डेफिशियन्सीमुळे असतात? बघ, दोन प्रकारचे पॅचेस असतात. एक असतं की पांढरे चट्टे उठतात असे चेहऱ्यावर, किंवा नुसतं डिस्कलरेशन, जरा रंग फेड झाल्या का त्याच्यावर असं पुरळ आल्या का असं होतं. आणि दुसरं असतं की काळे पॅचेस येतात, की जे युजली मानेभोवती येतात आणि काखेत वगैरे असं काळपट असं सॉफ्ट असं हे होतं. पांढरे पॅचेस जेव्हा येतात तेव्हा बरेच अनेक वेळा लहान मुलांमध्ये एस्पेशली कृमी झालेले असतात पोटात, तर त्यांना कृमी जर झालेले असतील तर मग त्यांनी चट्टे येऊ शकतात. किंवा इवन कॅल्शियम D3, झिंक याच्या डेफिशियन्सीमुळे सुद्धा तसे चट्टे येऊ शकतात. तर आधी कृमींचं औषध द्या आणि मग लाईक से यू कॅन सप्लिमेंट, असं जर हे कमी असेल तर कॅल्शियम D3 आणि झिंक जे आहे, तर झिंकसाठी वेगळ्याने असं सप्लिमेंट घ्यायची गरज नाही आहे. पण तुम्ही दुसरे जे सीड्स मी म्हटलं ना, असं तीळ किंवा पंपकिन वगैरे असं ते खाऊ शकता. काळे चट्टे जे असतात चेहऱ्यावर, म्हणजे चेहऱ्यावर नसतात, सॉरी, मानेवर वगैरे असा काळा पट्टा असतो असा एक, आणि तो हल्ली टीनेजर्स ॲज वेल ॲज मोठ्यांमध्ये पण म्हणजे बघायला मिळतो तो, किंवा काखेत पण असा जसा लेदरी सॉफ्ट असा चट्टा असतो काळा. तर तसं जर असेल त्याला एकॅन्थॉसिस निग्रिकन्स म्हणतात, की म्हणजे जो तुमच्या शरीरात इन्सुलिन रेझिस्टन्समुळे, की ज्यांना डायबिटीज आहे लॉंग टर्म, किंवा ज्यांना PCOS आहे, ज्यांना इतर म्हणजे ओव्हरऑल नुसतं इन्सुलिन रेझिस्टन्स आहे, की ब्लड शुगर जास्त ज्यांची राहते पूर्ण वेळ, तर त्यांना होतं. आणि अनेक वेळा
बऱ्याच लोकांना माहिती नसतं, असं यंग मुलं ना, आता 30-35 वर्षाची मुलं डर्मॅटॉलॉजिस्टकडे जातात की आम्हाला हा काळा चट्टा आला, ते सांगतात ब्लड शुगर चेक करा, मग लक्षात त्यांना डायबिटीज आहे असं. सो तुम्ही ब्लड शुगर मॅनेज केल्या की ते काळं जो पट्टा असतो तो निघून जातो असं. सो दॅट इज अनदर व्हेरी कॉमन प्रॉब्लेम की ज्याचे असे स्कार चट्ट्यांमध्ये म्हणजे असं. सो मी अजून एक ऐकलंय की काही लोक म्हणतात की ऑइली फूड खाल्लं की स्किन ऑइली होते, तर ते खरं आहे का? ऑइली फूड खाल्लं की कसं होतं, आपलं पचन जे आहे ते वीक होतं, कारण एक असा मारा होतो ना एकदम आपल्या डायजेशनवर आणि ते जड पडतं. आणि कुठलाही पदार्थ तुम्हाला जेव्हा पचायला जड पडतो, म्हणजे आता बरेच वेळा ॲक्नेचं प्रमाण पण खूप असतं ना, आणि ऑइली स्किनबद्दल तू जेव्हा विचारतोयस तर तेव्हा खूप वेळा ऑइली स्किनमध्ये पुरळ येणं चेहऱ्यावर किंवा ॲक्ने होणं असं खूप कॉमन आहे. आणि मग अशावेळी त्यांना तेलकट नका खाऊ, लोणचं नका खाऊ वगैरे असं सांगतात. तर ते का होतं, कारण तुमचं गट हेल्थ नीट नसतं, तुम्हाला तुमचं पचन जर शक्ती नीट नसेल किंवा तुम्हाला कॉन्स्टिपेशन असेल किंवा अति तेलकट तुपकट खाल्ल्यामुळे पण जर तुम्हाला सारखी टॉयलेटला होत असेल असं, तर एनी ऑफ दीज कॅन त्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे स्किन तुमची खराब होऊ शकते, कारण तुमचं पचन नीट नाही आहे म्हणून. तर जरी असं आपण ऑइली खाल्ल्याने डायरेक्ट ऑइली स्किन होत नाही असं नसतं, काही प्रत्येकाचं स्किन टाईप वेगवेगळं असतं. पण तुम्ही जास्त ऑइली फूड खाल्ल्याने तुमचं डायजेशन खराब होऊन मग इन टर्न तुमची स्किन खराब होऊ शकते. ओके. आणि आता जसं ॲक्नेवर आहे, आता याच्यावर 2 क्वेश्चन्स आहेत मला ॲक्च्युली. तर ॲक्ने और पिंपल जे आपण म्हणतो, तर त्याच्यावर काय सोल्युशन आहे? म्हणजे भरपूर पाणी पिऊन पिंपल्स कमी होतात का? आणि मेन म्हणजे आपलं जे गट हेल्थ आहे ते स्किनवर रिफ्लेक्ट होतं का? हां, अनेक वेळा म्हणतात की आपलं गट जे आहे तर त्याला आपण इनसाइड आउट जर बघितलं तर आपलं स्किन आहे असं. आता अल्दो ते काही अगदी 100% सत्य नसलं तरी पण जेव्हा जेव्हा आपलं पोट जसं मी म्हटलं की खराब असतं, मग ते इधर जास्त वेळा जायला लागत असो किंवा कॉन्स्टिपेशन असो. आता ते साफी वगैरे सारखे औषधं घ्यायचे बघ, अजूनही घेतात की जरा पिंपल्स झाले की, तर ते काय असतं, ते लॅक्झेटिव्ह आहे की त्याने तुमचं पोट साफ होतं त्या औषधांनी. आणि मग त्यामुळे मग ते म्हणतात की मी साफी घेतल्यावर माझी स्किन जी आहे ती छान झाली कारण तुमचं पोट साफ व्हायला लागलं असं. सो एसेन्शियली गट हेल्थ, यू आर राईट वेन यू आर आस्किंग दॅट, की गट हेल्थचा डिरेक्टली इम्पॅक्ट आहे तुमच्या स्किनवर. जर आपलं गट हेल्थ नीट नसेल तर आपली स्किन जी आहे ती नीट नसूच शकते अजिबात असं. जसं तू म्हणाला की जास्त पाणी पिऊन आपला स्किन क्लिअर होऊ शकते का, तर त्याचा इनडायरेक्ट असा कनेक्शन आहे की जेव्हा आपण पाणी भरपूर पित असतो तेव्हा आपलं पोट पण साफ व्हायला मदत होत असते. आणि जे काही म्हणजे असं मल ज्याला म्हणतात ते निघून जातं ना, म्हणजे जे काही आपल्या शरीराला नको आहे असं, तर ते काढून टाकायला मदत होते. आणि मुळात जसं मी म्हटलं की स्किनचं आपल्याला स्ट्रक्चर किंवा त्याचं व्हायटॅलिटी मेंटेन करायला तर तुम्हाला पाणी जे आहे ते नीट प्यायलाच लागतं. तर त्यामुळे तुम्ही जास्त पाणी पिऊन बेनिफिट होतो, म्हणजे असं नाही आहे की तुम्ही नाही होत. इनफॅक्ट ड्रायनेस जेव्हा जेव्हा असतं तेव्हा सगळ्यात आधी तुम्ही वॉटर इंटेक वाढवा असंच सांगतात, कारण वॉटर आणि फॅट वाढवलं की स्किनचा ड्रायनेस कमी होतो ओव्हरऑल. ओके. ओके. आणि आता सध्या अजून पण असं ऐकण्यात येते की लोक डिटॉक्स डाएट और ज्युसेस और फॅट डाएट्स त्यांनी स्किनवर काही इम्पॅक्ट पडतो का, म्हणजे पॉझिटिव्ह और निगेटिव्ह? आता क्लेन्झेस जे तू म्हणतो ते क्लेन्झ करतात, गट क्लेन्झ करतात, किंवा हल्ली तर काय, त्या दिवशी मी एक वाचत होते कॉफी एनिमा वगैरे पण असतो असं. तर ते तसं करून अगेन पोट साफ करण्याच्या मागे असतात लागले लोक, आणि पोट तुमचं साफ झालं म्हणजे डायजेशन वेल एस्टॅब्लिश झालं ऍक्च्युली. आता ह्याचा अर्थ जेव्हा मी म्हणते की पोट साफ ठेवा म्हणजे स्किन क्लिअर होईल, त्याचा अर्थ हा नाही की आपण काही पण करून आपल्याला स्वतःला डायरिया इंड्यूस करायचा किंवा 7-8 वेळा तुम्ही टॉयलेटला गेलात की तुमची स्किन नीट होईल असं नाही. त्याच्याने तुमचं जे चांगले न्यूट्रिएंट्स आहेत ते पण निघून जातात, म्हणजे तसं नकोय आपल्याला व्हायला. पण ओव्हरऑल पोट नीट साफ होत जर असेल तर तुमचं पुरळ किंवा स्किनचे इश्यूज जे आहेत ते कमी असतात. अनलेस ऑफकोर्स आपल्या काही अलर्जीज असेल तर, कारण बरेच वेळा काहींना कसं होतं की अलर्जिक रिस्पॉन्समुळे पुरळ येतं काही चेहऱ्यावर वगैरे असं, तर दॅट इज डिफरंट. त्याला काही आपण असा इलाज नसतो त्याला काही वेगळा. आता ॲलर्जीचं जसं तू म्हटलीस, तर एक्झेमा जे आहे ते तो लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे, तो कुठल्या फूडमुळे होऊ शकतो का तो आधीपासूनच असतो आणि त्याच्यावर काही सोल्युशन आहे का, इज इट रिव्हर्सेबल और मॅनेजेबल? एक्झिमा, सोरायसिस, विटिलिगो हे सगळे ऑटो इम्युनचे प्रकार आहेत की ज्याच्यात आपोआप आपल्याच शरीराचे सेल्स जे असतात ते आपल्या शरीराला त्याचा नाश करायला लागतात. त्याला आपण
ॲज सच वेगळ्यानी म्हणजे फक्त कंट्रोल करू शकतो, त्याला रिव्हर्स नाही करू शकत. आणि सोरायसिस वगैरे मध्ये पण जेव्हा स्ट्रेस जास्त असतो किंवा जेव्हा तुमचे ब्लड शुगर्स इम्प्रॉपर असतात किंवा हॉर्मोनल लेवल्स नीट नसतात, तर तेव्हा हे प्रकार दिसतात. असं विटिलिगो स्पेसिफिकलीसाठी जर आपण डाएट वेगळ्याने जर दिलं, म्हणजे आहारात तुम्ही बदल जर काही केलेत, तर त्याने असा फारसा फरक काही पडत नाही तुमच्या त्या विटिलिगोच्या कंडिशनवर. पण एक होतं की जर आपण आपलं डाएट जे आहे ते जरा नीट बॅलन्स केलं, म्हणजे जरा त्यातल्या त्यात हेल्दी जर केलं, तर मग तो जो त्याचा विटिलिगो जो पसरतो म्हणजे पूर्ण याला, तर ते थोडासा स्पीड त्याचा कमी होऊ शकतो. पण बाकी असं काही करता नाही येत त्याला. आणि याला जसं एक्झिमाला सोरायसिसला पण म्हणालास तसं बॅलन्स डाएट ठेवून आणि स्ट्रेस मॅनेज करून मग ते कमी कमी होऊ शकतं. इव्हन रोझेशियामध्ये पण सगळी ते असं गुलाबी गुलाबी होतं असं. तर त्याच्यात पण ते इन्फ्लमेटरी डिसऑर्डर्स आहेत. विटिलिगो सोडता, म्हणजे विटिलिगो इज ऑल्सो अन इन्फ्लमेटरी डिसऑर्डर, पण त्याच्या डाएटचा असा काही फारसा फरक त्याने पडत नाही. बाकीच्या याच्यात आपण जे अँटी इन्फ्लमेटरी डाएट ज्याला म्हणतात, की ज्याच्यात लीन प्रोटीन जास्त आहे, तुम्ही भाज्या आणि फळं जास्त खाताय आणि होल ग्रेन्स खाताय, तर तसं जर डाएट खात असाल तर मग ओव्हरऑल तुमच्या स्किनवर पण म्हणजे ते मॅनेज करायला मदत होते. कारण इव्हन त्याच्यात पण तसं खाल्ल्यामुळे पण आपलं पोट जे आहे ते गट हेल्थ जे आहे ते इम्प्रूव्ह होतच, बिकॉज दॅट इज अ गुड आयडियल डाएट. असं तर त्याने फरक पडतो. ओके. पुढचा असा प्रश्न आहे की स्मोकिंग आणि अल्कोहोलनी स्किनवर काही इम्पॅक्ट होतो का? स्मोकिंगने होतो. निकोटीनमुळे तुम्हाला असा चेहरा म्हणजे तुमचा ड्रायनेस आणि ओव्हरऑल काळवडल्यासारखा असा होतो, म्हणजे तुमच्या स्किनवर इम्पॅक्ट. आणि अल्कोहोलनी पण होतो, कारण एंड ऑफ द डे ते असे स्टिम्युलंट्स आहेत की जे आपल्याला त्याची गरज नाही आहे, त्याच्यात ते काही असे मदत कुठल्याही प्रकारे करतच नाहीत आपल्या शरीराला. तर दॅट इज नॉट ॲडवायझेबल ॲट ऑल फॉर एनी वन. म्हणजे त्यांनी एक सिगरेट पिऊन तुमची स्किन छान ग्लो होणार आहे अशाचं काही होत नाही. पण आता जिथे मी तुम्हाला चेहरा काळवंडण्याचं म्हणजे त्याच्यात एक मगाशी सांगायचं राहिलं की खूप वेळा असं होतं, आणि यंग मुलींचं एस्पेशली असं होतं की साधारण वयात आल्यावर जेव्हा त्यांचा पिरियड वगैरे पहिला सुरू होतो, तर तेव्हा अनिमिक होतात त्या. अनिमिया, आयर्न डेफिशियन्सी अनिमियामुळे पण तुमचा चेहरा जो आहे तो काळवंडतो. तर त्यामुळे लहान मुलींमध्ये म्हणजे वयात आलेल्या मुलींमध्ये एस्पेशली, किंवा इवन यंग मदर्समध्ये जर तुम्हाला चेहरा आता काळवंडला आहे आणि एकीकडे वजन पण कमी झालं असं दिसत असेल, तर ते एनिवे तुमचं आयर्न डेफिशियन्सी अनिमिया असू शकतो आणि तुम्ही ते चेक केलं पाहिजे. सो त्याचं सप्लिमेंटेशन करून पण म्हणजे तुमची स्किन असं तकवा येणं किंवा गुलाबी होणं आणि म्हणजे त्याचं म्हणजे असं काळवळलेला जर असेल तर तो नीट म्हणजे बेटर होतो. अल्दो आयर्न डेफिशियन्सी अनिमियाचं दुसरं एक सिम्पटम इज पॅलर, की म्हणजे ज्याच्यात तुमचा अजून पांढरा फट्ट चेहरा दिसायला लागतो. सो प्रत्येकात वेगवेगळं त्याचं फॉर्म होतं. चेहरा काळवंडणे किंवा असा छान न दिसणे, फ्रेश न दिसणे ज्याला म्हणतात, तर ते तुम्ही झोप पण तुमची नीट नसेल झालेली किंवा पाणी नसाल पेलेले आणि दिवसभर कामात आहात आणि पाणी नाही प्यायला गेलंय, तरी पण चेहरा काळवंडतो तुमचा. ओके. आता ह्याच्यावर अजून एक क्वेश्चन आहे की जसं तू म्हटली की चेहरा काळवंडतो और स्किनवर आपले जे कोपर काळे पडतात, तर त्याच्यावर मी असं ऐकलंय की जे लिंबू असतं आपलं ते घासलं की त्यांनी तो काळपटपणा कमी होतो. तर ते कितपत खरं आहे? होऊ शकतं थोडासा कमी त्याच्यानी, पण कसं आहे की मुळात आपण ते टेम्पररी असतं. एक तर पहिली गोष्ट, कारण लिंबात जे ॲस्कॉर्बिक ॲसिड आहे तर त्याच्यामुळे तेवढा टेम्पररी इट्स अ ब्लिचिंग एजंट, तर तुम्हाला थोडंसं त्याच्यानी थोडं साफ झालं का असं वाटू शकतं. पण तसं काही करण्यापेक्षा, कारण जर आता काहींना रिॲक्शन पण येते डायरेक्ट, तुम्ही व्हिटॅमिन सी म्हणजे लिंबू असं जर घासत बसलात अंगावर तर पुरळ पण येऊ शकतं. तर तसं करण्यापेक्षा तुम्ही ते लिंबू खा ना, म्हणजे डाएटमध्ये ठेवा. आणि नुसतं म्हणजे वरनं जसं नुसतं स्क्रब जरी केलं तुम्ही नुसतंच, म्हणजे काही न लावता, तर दॅट शुड ऑल्सो हेल्प. सो मी एक व्हिडिओ बघितला होता मिलिंद सोमनचा, त्यात तो म्हणलं होता की तो स्किन केअर वगैरे काही करत नाही, तो फळं खूप खातो आणि त्या फळांची जी सालं आहेत ती तो स्किनवर लावतो. तर त्यांनी काही फरक पडतो का? फळं खाऊन नक्कीच फरक पडतो, कारण फायबर आहे त्याच्यात, चांगले विटॅमिन्स मिनरल्स असतात, तर त्यामुळे तुम्हाला ते आपल्याला गरजेचंच असतं त्याचं म्हणजे ते खाणं असतं. त्यामुळे तुम्ही फळं खाल्लेली इज बेस्ट एनी डे असं. पण ते तुम्ही चेहऱ्यावर त्याची ती सालं जी आहे ती घासून काही फरक पडतो का, तर आय गेस नॉट. अल्दो हे तुम्ही एखाद्या डर्मटॉलॉजिस्टला विचारा हा प्रश्न. पण तुम्ही आत जे खाताय त्याने व्हॉट युअर इटिंग इज मोर इम्पॉर्टंट दॅन व्हॉट युअर अप्लाइंग ऑन युअर फेस. तर त्यामुळे तुम्ही असं केळं खाल्लं ना, केळ्याचं साल घासलं त्याने मला तर नाही
वाटत आहे की काही तुमचा चेहरा असा गोरा गोरा. फेस पॅक वगैरे पण असतात बघायला असे की बरेच लोक ते फळं असं ते मॅश करून असं करून लावत बसतात. तर आता त्याच्यात पाण्याचा अंश आहे थोडा. तुमचं जर स्किन ड्राय असेल आणि त्याच्यात तुम्ही ते फळाचं पॅक जर लावलं चेहऱ्यावर तर थोड्या वेळात थोडाफार पाण्याचा अंश तुमच्या चेहऱ्यात डमली असा जाऊ शकतो. त्याने तुम्हाला थोडंसं बरं स्किन बरी वाटू शकते असं. पण बाकी काही असा फरक नाही. ओके. पण ते आता म्हणजे फेस पॅक वगैरे इज टेम्पररी. म्हणजे जसं तू मगाशी म्हणली की आपलं गट हेल्थ डिरेक्टली इम्पॅक्ट करतं स्किनवर. सो मग तेच म्हणजे एखादा जर स्किन केअर करत असेल पण त्याचं बाकी न्यूट्रिशन आणि लाईफस्टाईलच खराब असेल तर ते म्हणजे फक्त टेम्पररी. हो ऍब्सोल्युटली. म्हणजे मी नुसते असे फेस पॅक लावत बसणार आणि एकीकडे माझ्या डाएटमध्ये जर नुसते अल्ट्रा प्रोसेस फूड्स आहेत, मी कधीच काही भाजी किंवा काही फळं खात नाहीये, मला 4-4 दिवस कॉन्स्टिपेशन होतंय आणि मग वरून मी काही पण ते म्हणजे त्याचे लेयर्स लावत बसले किंवा फेस पॅक लावून रोज अगदी दिवसात 4 वेळा जरी लावलं तरी काहीही फरक पडणार नाहीये त्याच्यात. ते तुम्हाला स्किन तुमची नीट करायला तुम्ही तुमचं डाएटच आणि एक्सरसाइज ऑफकोर्स, कारण व्यायामाने पण खूप फरक पडतो तुमच्या स्किनमध्ये आणि ओव्हरऑल जे तुमचं मसल म्हणजे स्किन पण इज अन ऑर्गन. आपल्या लक्षात नाही येत की आपल्याला वाटतं की स्किन हा वर आहे असं, पण आपल्या शरीरातला सगळ्यात मोठा ऑर्गन हा स्किन असतो. तर स्किन इज ऑल्सो अन ऑर्गन. तर त्या ऑर्गनला हेल्दी ठेवायला आपण नीट डाएट आणि एक्सरसाइज जर नाही केलं ते कसं नीट राहणार आहे. सो यू हॅव टू, दॅट इज ऑलवेज इम्पॉर्टंट. ओके. आता तू जे म्हणली की फळं खाणं चांगलं असतं, तर स्पेसिफिक कुठली फळं आहेत का की ज्यांनी का सीझनल फ्रुट्स और कुठली फळं खाल्ली पाहिजेत की ज्यांनी स्किन चांगली होईल? सीझनल फ्रुट्स खाल्ले पाहिजेत कारण ते त्या त्या सीझनमध्ये नीट तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे मिळत असतात, चांगल्या दर्जाचे. पण असं काही वेगळ्यानी काही तुम्ही फ्रूट खायला हवंय की म्हणजे मी चेरीज खाल्ल्या की माझं एकदम छान होणार असं नाही. सगळी फळं खा, सरसकट खा, सीझनमध्ये असतात तशी खा आणि त्याच्याबरोबर बाकी पण सगळं जे मी सांगितलंय ते खा. असं फक्तच फळं एके फळं त्याचा मारा करून उपयोग नाही. कारण तुम्ही नुसतेच, कारण बरेच फ्रुटेरियन्स असतात तर तुम्ही नुसते फळं खाताय आणि बाकी काही प्रोटीन नीट नाही किंवा फॅट्स जर नीट नसेल, हेल्दी फॅट्स जर नसतील तुमच्या डाएटमध्ये तरी पण तुम्हाला ते तेवढं छान म्हणजे असं सपल स्किन नाही होत मग ते. ओके. अजून एक क्वेश्चन असं आहे की खूप अंडी खाऊन पुरळ येतं का? म्हणजे उष्णता वाढते जे म्हणतात, तर तेही खरं आहे का? बरं, आता ह्याचं उत्तर मी आत्ता नाही देणार आहे. का बरं? कारण अंड्यावर मी एपिसोड केलेला आहे तर तो बघा, इथे लिंक दिले तुम्हाला. अंड खाऊन त्याने पुरळ येतं का किंवा तुम्ही खाऊ शकता की नाही असं. पण अंड्यात चांगलं प्रोटीन असतं, टू टेल यू राईट नाव असं, आणि तुम्ही खाऊ शकता. पण मग त्याच्या मागचं सायन्स काय आहे हे त्या अंड्याच्या एपिसोडमध्ये मी एक्सप्लेन केले, तर ते जाऊन नक्की बघा. आता मी जिमला जातो तर जिममध्ये बरेच जण म्हणतात की खूप व्हे प्रोटीन सप्लिमेंट घेतलं की स्किनवर निगेटिव्ह इम्पॅक्ट पडतो, तर ते खरं आहे का? बघ, वे प्रोटीन सप्लिमेंट्सचं कसं असतं ना, अचानक सगळे सुरू करतात की म्हणजे एकदम 2-2 स्कूप घेतील किंवा कधीही वे प्रोटीन घेतलेलं नसतं. तर ते प्रोटीन कॉन्सन्ट्रेट असो, आयसोलेट असो, काहीही, तर ते घेतलेलं नसतं आणि एकदम जाऊन 1-2 स्कूप सुरू करतात. सप्लिमेंटेशन पण करताना तुम्ही ते हळूहळू वाढवलं पाहिजे. एकदम अचानक घ्यायला लागलं तर मग त्यांनी मग परत तुमच्या पचनशक्तीवर ताण पडल्यामुळे मग तुम्हाला पुरळ येऊ शकतं असं. पण डिरेक्टली आपण म्हणजे घेतोय किंवा प्रोटीन सप्लिमेंट एखादे घेतोय आणि मग ते घेतल्यानंतर लगेच आता झालं संपलं तर तुझी स्किन खराब होणार अशा आता नाही. मी रोज वे प्रोटीन घेते. आय टेक वे आयसोलेट एव्हरी डे. तू पण घेतोस ना प्रोटीन? आमची स्किन बघा, काही होत नाही. ओके. येस, आय होप हा तुम्हाला एपिसोड आवडला असेल आणि तुमचे जर काही क्वेश्चन्स असतील तर ते कमेंट्समध्ये लिहा, और तसं मराठी@gmail.com वर क्वेश्चन्स दिले तरीही चालतील. सो तुमचे स्किनवरचे सगळे प्रश्नांची उत्तरं मिळाली ना? काही बाकी असतील तर कमेंट्समध्ये सांगा मला, जसं रोहितनी सांगितलंय. आणि सगळ्यांपर्यंत पोहोचायची जबाबदारी तुमची, लक्षात आहे ना? बघताय व्हिडिओ सगळे, थँक्यू व्हेरी मच. पण शेअर, सबस्क्राईब पण करा म्हणजे आम्हाला अजून जास्त एनकरेजमेंट मिळेल आणि असेच छान छान एपिसोड्स तुमच्यापर्यंत आम्ही आणू शकू. आणि नेहमीच लक्षात ठेवा, तुमचं आणि आमचं सेम असतं.